A very good morning to all. I welcome you back once again in the lectures of your BWOC financial market. I welcome all the students of account and taxation also because the banking related law, the subject which I'm going to teach you, it is common for financial market as well as the account and taxation. Okay, first of all, I would like to introduce myself in front of you that my name is Assistant Professor Bhagyashri Bhosle. My qualification is MA SET B.Ed and I'm pursuing PhD from the Shivaji University, Kolhapur. Okay, I am here to teach you about the banking related law, which is the compulsory subject for the GEC. GEC, you know, the general component, it is for the 60 mark. Okay, first of all, I would like to tell you that this is the subject which related to the theoretical part related to the banking only. Okay, whenever we are going to study about the banking sector, there are several laws from the establishment of the RBI till nowadays. The new acts like a SARFAESI or IT Act is also implemented in the banking sector. The number of laws which is very useful to day by day functioning of the banking sector, and hence it is included in your syllabus. Now we are going to discuss about the syllabus of this content, okay, of this subject. But first I just want to explain you what will be the teaching, you can say the nature of teaching in my subject. काही लेक्चर्स मी हे जे काही आहेत हे यूट्यूब लेक्चर्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अपार्ट फ्रॉम दॅट आय विल कंडक्ट झूम सेशन्स, लाईव्ह सेशन्स विल बी देअर वेअर वी गोइंग टू स्टडी द केस स्टडी ऑफ द पर्टिक्युलर लॉ. त्यामध्ये आपण एखादा केस स्टडी डिस्कस करणार आहोत की बाबा आता हा लॉ मी तुम्हाला शिकवला, एखादा सरफेसी ॲक्ट मी तुम्हाला शिकवलेला आहे, हाऊ इट इज ॲप्लिकेबल. एखादा IT ॲक्ट मी तुम्हाला शिकवला आहे, त्यातला अमुक एक सेक्शन कशा पद्धतीने ॲप्लिकेबल होतं, हे प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट कशा पद्धतीनं केलं जातं, कोणत्या कोणत्या आपण म्हणूया की कोणत्या चुकीच्या म्हणजे जे काही माल फंक्शनिंग आपण बघत असतो त्याच्यावर हे लॉज कशा पद्धतीने ॲप्लिकेबल होतात, हे सगळं आपण ऑनलाईन सेशन्समध्ये सुद्धा डिस्कस करणार आहोत. सो पहिल्यांदा मला सगळ्यांना हे सांगायचं की बँकिंग रिलेटेड लॉ इज द कंपल्सरी सब्जेक्ट अंडर द GEC टायटल. सो इट इज फॉर द 60 मार्क्स. द ऑनलाईन एक्झामिनेशन ऑफ द, यू कॅन से, ऑन द थेरी बेसिस ओनली टेकन ऑन द 60 मार्क्स अँड 40 मार्क्स विल रिलेटेड टू द प्रॅक्टिकल्स ओनली. त्याच्यामध्ये सुद्धा आपण केस स्टडीज डिस्कस करणार आहोत, हेही लक्षात घ्या. 40 मार्क्सचं जे काही प्रॅक्टिकल असेल ते काही मी तुम्हाला सेमिस्टर एंडला देणार नाही आहे, तर ते जसं माझं चॅप्टर शिकवून होतील त्या पद्धतीनं त्याच्यावरचे असाइनमेंट्स असू दे, त्याच्या पद्धतीनं त्याच्यावरचे काही केस स्टडीज असू देत, काही रेलेव्हंट सेमिनार्स असू देत, आपण ते घेणार आहोत. आता फॉर एक्झाम्पल जर मला तुम्हाला इथं सरफेसी ॲक्ट शिकवायचं असेल तर मग मी तुम्हाला किंगफिशर एअरलाईनची एखादी केस स्टडी देईन किंवा जेट एअरवेजची एखादी केस स्टडी मिळेल तुम्हाला, किंवा आजकाल आपण जे गीतांजली माया गोल्ड, एक नीरव मोदीचे केसेस वगैरे जे काही ऐकत असतो ह्याच्यावर आपण सेमिनार तिथं कंडक्ट करणार आहोत. सो दॅट पहिल्याच लेक्चरमध्ये जस्ट आय वॉन्ट टू एक्सप्लेन यू दॅट की प्रेझेंटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. Each and every day the presentee will be taken and the screenshots of the online lecture will be forwarded to the authority which will analyze how many percentage of युअर प्रेझेंटी, तुमची किती प्रेझेंटी आहे हे ऑथॉरिटीकडेही जाईल. आणि त्याचबरोबर जे काही माझे यूट्यूब सेक्शन असतील त्यामध्ये यू हॅव टू टाईप युअर नेम इन द कमेंट बॉक्स, दॅट विल बी कन्सिडर ॲज अ प्रेझेंटी. सो कंपल्सरी प्रेझेंटीला माझ्या लेक्चरला तर मी खूप जास्त महत्त्व देते. जो आजच्या माझ्या ऑनलाईन सेशनला हजर राहणार नाही त्याला उद्या मी काय शिकवते हे निश्चितच समजणार नाही, कारण बँकिंग रिलेटेड लॉजमध्ये आपण सगळे लॉज बघतो. इट इज अ थेरॉटिकल कन्सेप्ट. सो बरेचसे जे सेक्शन्स आपण स्टडी करणार आहे ते डिपेंड अपॉन इच अदर, सो दॅट इफ यू स्टडी द आर्टिकल, प्रिव्हियस आर्टिकल, देन अँड देन ओनली यू कॅन इझिली एक्नॉलेज द फर्दर आर्टिकल बिकॉज इट इज डिपेंडंट. ओके, सो दॅट प्रेझेंटीला खूप जास्त महत्त्व द्या. ज्याची प्रेझेंटी भरणार नाही तर रिलेटिव्ह ॲक्शन्स विल बी टेकन ऑन देम, ते तुम्हाला लक्षात येईलच. अकाउंट अँड टॅक्सेशनच्या मुलांसाठी मला हे सांगायचं आहे की GECचा जरी विषय असाल तरीसुद्धा 60 मार्क थेरीला राहणार आहेत, 40 मार्क्स प्रॅक्टिकलला राहणार आहेत आणि ते चॅप्टर वाईज राहणार आहेत. असं नाही की कॉन्सॉलिडेट एकदाच मी 40 मार्क्सचं प्रॅक्टिकल दिले आणि तुम्हाला ते कंप्लीट करायचं, ते असं राहणार नाही. जे काही चॅप्टर वाईज माझं शिकून होईल त्या पद्धतीनं मी तिथं वर्क अलोकेशन करणार आहे आणि आय एम एक्सपेक्टिंग यू दॅट फुलफिलमेंट ऑफ युअर सबमिशन्स ऑन डेट. जर तुम्ही ते मी सांगितल्या पद्धतीनं जर कवर केलात तर तुम्हाला सबमिशनपर्यंत ते तुमचे कवरसुद्धा होतील. ओके, नाव आय एम गोइंग टू टर्न टुवर्ड्स माय सब्जेक्ट, दॅट इज अ बँकिंग रिलेटेड लॉज. ओके,
here also you have to study the 4 chapter. As per like all subject, you have to focus on 4 chapter. The first is the fundamentals, that is the regulatory framework for the banking in India. Whenever the bank established, what will be their functions, what will be their objective, what will be their rights, for that some legal framework was framed at the time of ब्रिटिशर्स. ओके, त्यावेळेस ब्रिटिशर्स होते, त्यांनी एक काही वेगवेगळ्या प्रकारचे कायदे भारतीयांना करून दिलेले आहेत आणि त्या कायद्याच्या कचाट्यातच आपण वेगवेगळ्या बँकिंग सेक्टर्स काम करत असतो. मग आपण फ्रॉम 1934 टिल डेट आत्तापर्यंत जे जे काही अमेंडमेंट झाल्या, नवीन जे काही लॉज आपले इथं आलेले आहेत, ह्या सगळ्याचं डिस्कशन ह्या 4ही चॅप्टरमध्ये करणार आहोत. तर लेट वी स्टार्ट विथ अवर युनिट फर्स्ट, दॅट इज रेग्युलेटरी फ्रेमवर्क फॉर द बँकिंग रिलेटेड लॉज. त्यामध्ये फर्स्ट लॉ वी हॅव टू फोकस्ड अबाउट द RBI ॲक्ट 1934 अँड इट्स इज रिसेंट अमेंडमेंट्स. आता 1934ला वेन द RBI वॉज एस्टॅब्लिश, ॲज यू नो की 1934 म्हणजे हे मी स्वातंत्र्यपूर्वीचा काळ सांगते, वेन द ब्रिटिशर्स वॉज द डॉमिनंट इन अवर कंट्री. आणि त्यावेळेस ते जे आलेले होते ब्रिटिशर्स, जे काही आलेले होते, दे आर केमिंग फॉर द ट्रेड पर्पज ओनली अँड दे आर फेसिंग नंबर ऑफ प्रॉब्लेम्स रिगार्डिंग करन्सी, रिगार्डिंग फायनान्स, रिगार्डिंग you can say the money transaction, and so that the necessity of the एस्टॅब्लिशमेंट ऑफ द सेंट्रल बँक वॉज अराइज्ड बाय द ब्रिटिशर्स. ब्रिटिशरांना असं वाटलं की जसं आपल्या देशामध्ये एखादी सेंट्रल बँक काम करते, सेम तसं ह्या देशामध्ये सुद्धा सेंट्रल बँक असली पाहिजे की जेणेकरून करन्सीचे जे इश्यू येतात, कारण तुम्हाला माहीतच आहे की ॲट द टाइम ऑफ ब्रिटिशर्स व्हेरियस किंग ऑफ द प्रोव्हिन्सेस वॉज देअर. वेगवेगळ्या राज्याचे राज्यकर्ते तिथं होते, राजे होते आणि प्रत्येकाची वेगळी करन्सी असायची. मग त्यांना ट्रेडिंग करताना खूप प्रॉब्लेम यायचा. ट्रेड करत असताना मग ट्रान्झॅक्शन कसे करणार आहात, त्या राजाच्या राज्यात जर तुम्ही काय विकलं तर तो त्याची करन्सी देणार, ती ह्या राजाच्या राज्यात चालणार नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम्स तिथे क्रिएट होत होते. अँड सो दॅट देर इज नीड ऑफ युनॉनमस करन्सी or the monopoly of the printing of the currency should be given in the one hand only. अशा काही नीड्स तिथं अराईज झाल्या आणि मग 1934चा RBIचा कायदा आला आणि ह्या कायद्यानुसार RBI वॉज एस्टॅब्लिश्ड ऑन द 1935 अंडर द हिल्टन कमिशन, ज्यालाच तुम्ही रॉयल कमिशन असंही म्हणता. मग ह्या ॲक्टच्या ज्या काही रूल्स आहेत, मग त्यामध्ये पर्टिक्युलर सेक्शन्स आहेत जिथं आपण RBIला एक काय म्हणूया की रेग्युलेटरी ऑथॉरिटी म्हणून काम करायला तिथं चान्स दिलेला आहे, किंवा एक रेग्युलेटरी ऑथॉरिटी, डॉमिनंट बँक, और यू कॅन से द बँकर्स बँक, गव्हर्नमेंट्स बँक, हे जे आपण RBIला म्हणतो, हे विच वी स्टडीड इन द 12th स्टँडर्ड, दॅट पॉईंट इज कमिंग फ्रॉम द RBI's ॲक्ट 1934. RBI never accept the deposit, as you know. It is act as the bankers bank and government's bank. So that controlling authority, regulatory authority, म्हणून त्याचं नेमकं काय काय काम आहे हे सगळं आपल्याला तिथं स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर मात्र काय झालं की देअर वॉज व्हेरियस बँक्स वॉज एस्टॅब्लिश, बट दे वेअर अंडर प्रायव्हेट कंट्रोल अँड दे आर नॉट एंटरटेनिंग द पर्सन लाईक यू अँड मी, लाईक अ मिडल क्लास ऑर द फार्मर्स ॲज वेल. दे ओनली एंटरटेन द ट्रेडर्स or the businessman, and hence in the 1949 बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट वॉज पास्ड. मग आता ह्या बँकांवर RBIचा कंट्रोल असला पाहिजे, ह्या बँकांनी कशा पद्धतीचं काम करायचं आहे, ह्या बँकांनी डिपॉझिट किती गोळा करायचे आहेत, लोन्स किती प्रमाणात द्यायचे आहेत, त्याचे व्याजाचे दर कसे असले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी, नंबर ऑफ थिंग्स आर इन्व्हॉल्ड इन द बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट. रेग्युलेशन म्हणजेच काय तर नियंत्रणाचा कायदा 1949ला आला. आणि ह्या कायद्यामध्ये आजकाल जसं काही म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सिच्युएशन चेंज झाल्यात, सो दॅट नेसेसिटी ऑफ अमेंडमेंट इज देअर. सो सम आर्टिकल्स इन द 1949 ॲक्ट वॉज अमेंडेड. त्या अमेंडमेंटसुद्धा आपण शिकणार आहे. अमेंडमेंट्स म्हणजे सुधारणा, की पूर्वी आपण जो काही कायदा केलेला होता त्याच्यापेक्षा आत्ता आपल्याला त्यामध्ये काही सुधारित करण्याची गरज आहे आणि त्या सुधारणा त्यांनी तिथं मांडलेल्या आहेत. नेक्स्ट आहे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. यू नो द लाईक चेक, बिल्स ऑफ एक्सचेंज विच वॉज युज्ड फॉर द ट्रेड पर्पज. ओके, व्यापारासाठी बिल्स वापरले जायचे, चेक्स वापरले जायचे. दीज आर नथिंग बट द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. दीज आर नॉट अ कॅश बट दीज आर द नियर मनी. आणि मग ते नियर मनी कसं असलं पाहिजे, त्याची व्हॅलिडिटी काय असली पाहिजे, त्याच्यामध्ये सोर्स काय लिहिला गेला पाहिजे, त्याच्यावर आपण काय म्हणू, इट इज अ ट्रस्टेबल इन्स्ट्रुमेंट. मग त्याच्यासाठीचा जो कायदा आला तो निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट आहे. हा 1881चा ब्रिटिशर्सनीच केलेले ही कायदे आपल्या इथं दिसतात. मग हा 1881चा जो काही अमेंडमेंटचा लॉ आहे तो देखील आपण बघणार आहे. आणि नेक्स्ट आहे बँक ऑम्ब्युड्समन स्कीम. आता ऑम्ब्युड्समन हा स्पेलिंग बऱ्याच वेळेस प्रोनाउन्सिएशनला सुद्धा मुलांना खूप अडचण येते, मॅडम हे काय आहे. ऑम्ब्युड्समन इज द पर्सन हू इज अपॉइंटेड टू सॉल्व द problems related
बँक अँड देअर कस्टमर्स, विदिन द बँक अँड देअर कस्टमर्स. आता बँक म्हटलं की काही प्रॉब्लेम्स आहे ना, तुमचेही बँकेशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असू शकतात. मग जर तुम्ही अनसॅटिस्फाईड असाल तर ती तक्रार तुम्ही ऑम्बुड्समनकडे मांडू शकता. आणि ऑम्बुड्समन इज द पर्सन इज अपॉइंटेड टू सॉल्व सच टाइप्स ऑफ प्रॉब्लेम्स विच अरायझेस ड्यू टू द बँक अँड देअर अकाउंट होल्डर्स. त्यांच्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतील, मग हे ऑम्बुड्समन काय स्कीम आहे आणि मग त्यानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, तुम्ही तक्रार कशी करू शकता, त्याला पण एक व्हॅलिडिटी आहे की बाबा तुम्ही पहिली तक्रार तर तुम्ही बँकच्या मॅनेजरकडे करू शकता. इफ इज नॉट providing the information to you within a month, then you can go towards the ombudsman. मग ते तुम्ही मेल थ्रू सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही डिरेक्टली सुद्धा बाय हँड एखादी तक्रार देऊ शकता. जे डिपेंड्स. तर ती ऑम्बुड्समन स्कीम जी काही आहे ती वी आर गोइंग टू स्टडी इन द फर्स्ट चॅप्टर. तर दिस इज ऑल. Actually it is a very bulky chapter because it involves the 3 very important law, because this law is very important for the commerce student. Unless and until he not study this 3 law, he is not able to work in the financial sector. सो दॅट हे तिन्ही लॉ पहिल्याच चॅप्टरमध्ये टाकलेले आहेत. सो खूप महत्त्वाचे आहेत. आपण ह्याच्या प्रोव्हिजन्स मोस्टली बघणार आहोत, कारण तुमची एक्झाम जी काही आहे ती ऑब्जेक्टिव्ह राहणार. सो ऑब्जेक्टिव्ह एक्झामला मोस्टली आपण आर्टिकल्सवर भर देतो की कोणते आर्टिकल्स आहेत, ते कशाशी रिलेटेड आहेत, कारण त्याच्यावरच तुमच्या जर काही इम्प्लिमेंटेशन एक्झिक्युशन ऑफ द लॉ आहे ते बेस्ड अपॉन द आर्टिकल्स ओनली. तर दिस इज द 4. फर्स्ट वी स्टडी अबाउट द RBI's Act 1934. नेक्स्ट वी स्टडी अबाउट यू कॅन से बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 अँड इज अमेंडमेंट्स ह्या प्रत्येक लॉमध्ये होत जातात ॲज पर द नीड ऑफ द इकॉनॉमी. नेक्स्ट इज द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट वॉज enacted in 1881. After all, the ombudsman scheme is a recent scheme in the 2005-6. It is related to the dispute arises between bank and their customer. So this is all about, this is total explanation about the chapter number 1. The next is all about, you can see on the screen as well, the unit number 2 is the legal aspect of the banking operations. When you are engaged into the banking operations, various day by day activity done by the banking, some legal frame is there. आणि ते कुठले लीगल ॲस्पेक्ट आहेत तर त्यामध्ये बुक एव्हिडन्स ॲक्ट, व्हेरी इम्पॉर्टंट. आता आजकाल तुम्ही सगळे टेक सॅव्ही आहात, आता सगळं तुम्ही डिजिटल इंडियाचा नारा लावलेला आहे, सो दॅट तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठंही इंटरनेटवर म्हणजे नेट बँकिंग अवेलेबल असेल तर इझिली तुम्ही फाइंड आउट करू शकता. पण पूर्वी हे सगळं मॅन्युअली मेंटेन केलं जायचं. जसं आता तुम्ही तुमचं लेजर अकाउंट तयार करता अकाउंटन्सीमध्ये, सेम तसंच बँकेचं एक लेजर अकाउंट असायचं, त्याच्यामध्ये ते सगळं लिहिलं जायचं. आता डिजिटल आहे सो दॅट ते कम्प्युटराइज्ड फीड होतं. परंतु जेव्हा मॅन्युअली केलं जायचं तेव्हा ते इव्हिडन्स म्हणून आपल्याला ठेवावं लागायचं. आता जे काही मी कम्प्युटराइज्ड करते हे कम्प्युटराइज्ड मी आफ्टर 50 इयर्स सुद्धा मला ते इन्फॉर्मेशन मिळू शकते. परंतु जेव्हा रिटर्न होतं, लेजर अकाउंट्स वगैरे असायचे, बुक किपिंग म्हणजे ज्याला आपण म्हणतो तुम्ही बुक किपिंग असायचे, हे मेंटेन ठेवणं खूप अवघड असायचं. आणि इट वॉज कन्सिडर ॲज अ इव्हिडन्स इफ एनी डिस्प्यूट इज अराईज ना, तर बँकेचे जे काही लेजर अकाउंट्स आहेत ते तिथं कोर्टामध्ये ॲज अ प्रूफ म्हणून तिथं किंवा इव्हिडन्स म्हणून तिथं ग्राह्य दिले जायचे. आणि सो दॅट तिथे एक ॲक्ट होता ज्यालाच आपण बँकर्स बुक इव्हिडन्स ॲक्ट 1891 असं म्हणतो, कारण तो एक प्रूफ मांडला जायचा. आता या गोष्टींचं गांभीर्य तुम्हाला माहिती नाही, कारण तुम्ही सगळे डिजिटलायझेशनचे आहात. तुम्ही काय म्हणणार, मॅडम विदिन अ मिनिट मला अकाउंटची हिस्ट्री माझ्या कळती, ट्रान्झॅक्शन करतात, मी मिनी स्टेटमेंट काढू शकते. येस, परंतु हे पूर्वी नव्हतं. पूर्वी सगळं मॅन्युअली असायचं आणि मग ते बँकेला ते ठेवावं लागायचे डॉक्युमेंट्स, बरोबर आहे ना, कारण कस्टमर कधीही मागू शकतो. आणि मग त्याच्यासाठी जे काही नियमावली आहे ती बुक इव्हिडन्स ॲक्ट 1891 मध्ये दिलेली आहे. त्यामध्ये मग त्यातले काहीच ॲक्ट आहेत किंवा काहीच आर्टिकल्स आहेत ते आपल्या शिकायचे आहेत, ज्यामध्ये आपण CRPC ॲक्ट 1973 आहे, त्यातला सेक्शन नंबर 91, इव्हिडन्स ॲक्ट 1872 मधला सेक्शन नंबर 65A आणि 65B हा आपण तिथं शिकणार आहोत. आणि मग या ॲक्टमध्ये जे काही 65A 65B जे आपण म्हणत होतो हे कशाशी रिलेटेड आहे, तर आजकाल आपण जे काही बघतो की एखादा मटेरियल किंवा एखादा काही जे डॉक्युमेंट्स तुम्हाला रिलेटेड हवं असेल ते प्रिंटिंगमध्ये अवेलेबल असेल किंवा ज्यालाच आपण म्हणतो इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड विच इज प्रिंटेड ऑन द पेपर, स्टोअर्ड, रेकॉर्डेड ऑर द कॉपीड इन ऑप्टिकल ऑर द मॅग्नेस्टिक मीडिया प्रोड्युस्ड बाय द कम्प्युटर इज डीम्ड टू बी द डॉक्युमेंट अंडर द एव्हिडन्स ॲक्ट. म्हणजे हे जे काही आहे, पहिले फ्लॉपी वापरली जायची, नंतर CD वापरली गेली, ह्या सुद्धा गोष्टी ॲज अ प्रूफ म्हणून तिथं कोर्टामध्ये सादर केल्या जाऊ शकतात. ह्या रिसेंटच्या अमेंडमेंट आहेत. पूर्वी ॲज अ पेपर म्हणूनच आपण फक्त इन्फॉर्मेशन तिथं सबमिट करायचो, परंतु आज जसं आपण डिजिटलकडे जायला लागलो तेव्हा इव्हिडन्स म्हणून ह्या गोष्टीसुद्धा चालण्याची किंवा ही गोष्टीसुद्धा तिथं ॲक्सेप्ट केल्या गेल्या. वेअर द स्टेटमेंट इन द इव्हिडन्स इज सॉट टू बी गिव्हन बाय द व्हर्च्यू ऑफ सेक्शन 65B require the certificate to be produced their inter alia identification of the electronic
रेकॉर्ड्स ऑफ द स्टेटमेंट ऑफ द अकाउंट्स. म्हणजे ह्या गोष्टी येतात. आपण हे डिटेलमध्ये जेव्हा शिकवणार आहोत तेव्हा तर चर्चा करणारच आहोत की बुक एव्हिडन्स ॲक्ट काय आहे आणि काय त्यामध्ये एक ॲज अ बँकर म्हणून तुम्ही काम करत असताना विच कन्सेप्ट यू हॅव टू सेट इन युअर माइंड की बाबा हे रेकॉर्ड आपल्याला कोर्टातर्फे ग्राह्य धरलं जाईल किंवा काय. सो हे ॲक्ट जे काही आहेत किंवा दिस पेपर इज इन्क्लूड इन युअर सिलेबस. द बेसिक मोटो बिहाइंड इट इज to do your day-to-day transaction in the financial sector very clearly and with a legal manner. तुम्ही जेव्हा इथं फायनान्शियल सेक्टरमध्ये जॉबला लागाल, बँकिंग सेक्टरमध्ये जॉबला लागाल, तेव्हा तुम्हाला हे ॲक्ट माहिती असणं गरजेचं आहे, कारण हे तुम्हाला डे बाय डे रोजच्या रुटीनमध्ये यूज करायचे आहेत, कारण आपण इथं चुकून नाही चालणार आहे. नेक्स्ट आहे बँकिंग कंपनीज ॲक्विजिशन अँड ट्रान्सफर अंडरटेकिंग ॲक्ट 1970. आता ॲक्विजिशन एखादी म्हणजे स्ट्रॉंग कंपनी वीक कंपनीला ॲक्वायर करते इन द सेन्स की ती त्याच्यावर काय करू शकते, ॲक्विजिशन ज्याला आपण म्हणतो. मग ॲक्विजिशनमधले कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत, रिसेंटचे मर्जर्स कुठले आहेत, रिसेंटचे ॲक्विजिशन्स कुठले आहेत, ट्रान्सफर ऑफ अंडरटेकिंग्स कुठले आहेत, हे आपल्याला कंटेंट नंबर 2 मध्ये बघायचे. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्याशीच रिलेटेड तुम्ही मग विजय मल्ल्याच्या केस ऐकता किंवा नीरव मोदीच्या केसेस ऐकता, तोच म्हणजे सरफेसी ॲक्ट 2002. आता रिसेंटचा ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा अमेंडमेंट्स झालेल्या आहेत. आता सरफेसी इज द सिक्युरिटीआयझेशनशी रिलेटेड. म्हणजे एखादा ज्याला आपण काय म्हणूया की एखादा माणूस जेव्हा एखादा कर्ज घेतो आणि ही इज फेल टू रिपे इट. ओके, तर जेव्हा मी तुम्हाला विचारेन की मुलांना एखादा कस्टमर तुमचा आहे आणि ही इज नॉट पेईंग युअर लोन, इज नॉट रिटर्निंग युअर लोन, तर तुम्ही काय कराल, तर तुम्ही म्हणाल मॅडम त्याची वॉट एव्हर द मॉर्गेज वी अंडरटेक फॉर द प्रोव्हाइडिंग लोन ते आम्ही पजेस करणार, ते सेल करणार आणि वी रिकवर अवर मनी. बट इट इज नॉट दॅट मच इझी. एखाद्या माणसानं तुमच्याकडे घर ठेवलं आहे आणि घर तारण ठेवलं आणि त्याच्यावर कर्ज घेतलेलं आहे आणि ही इज नॉट रिपेईंग इट, तर तुम्ही लगेच ते पजेस नाही करू शकत. त्याच्यासाठी काही स्टेप्स आहेत अँड दॅट इज इन्क्लूड इन टू सरफेसी ॲक्ट. ॲक्च्युली सरफेसी इज नथिंग बट द सिक्युरिटीआयझेशन अँड रिकन्स्ट्रक्शन ऑफ फायनान्शियल ॲसेट्स अँड एन्फोर्समेंट ऑफ द सिक्युरिटी इंटरेस्ट. दॅट इज अ लॉंग फॉर्म. आता डीपली आपण जेव्हा सेकंड चॅप्टर सुरू करू तेव्हा तुमच्या लक्षात येईलच की कुठली प्रॉपर्टी, कुठली हे मॉर्गेज तुम्हाला पजेस करत असताना यू हॅव टू फॉलो सम स्टेप्स, आणि मग त्या स्टेप्स आपल्याला तिथं बघायच्या आहेत कोणत्या आहेत. त्याच्यानंतर द फोर्थ वन इज द प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग. फर्स्ट ऑफ ऑल आय वुड लाईक टू एक्सप्लेन यू ऑर टेल यू व्हॉट इज द मिनिंग ऑफ मनी laundering. Money laundering means supplying the money for the illegal activities. Illegal activities like smuggling is there, human trafficking is there, corruption is there, terrorism is there. बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्याला इलिगल पैसा पुरवला जातो आणि हा पुरवला जाऊ नये ह्याच्यासाठी काही स्ट्रिक्ट डिसिप्लिन, काही 6 रूल, काही लिगल फ्रेमवर्क फ्रेम केलेले आहेत जे यू हॅव टू स्टडी अंडर द प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग. आणि बँकिंग सेक्टर, आता तुम्ही म्हणाल मॅडम पैसे लोक करप्शन थ्रू बाहेर पाठवत आहेत किंवा पैशाचा गैरवापर ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी, स्मगलिंगसाठी करतात, ह्याचा बँकेशी काय संबंध. कारण यू नो मोस्ट ऑफ द टाइम वेन एव्हर यू ट्रान्सफर द फंड बियॉन्ड द कंट्रीज बाउंड्री द बँकिंग चॅनल इज टू बी युज्ड. सो बँकिंग सेक्टरला सुद्धा ह्याच्यावर उत्तरं द्यावी लागतात की एवढे ट्रान्झॅक्शन झाले कुठे. एखाद्या अकाउंट होल्डरनं जर ट्रान्झॅक्शन केलं असेल, मोर दॅन 10 लाख रुपीज ट्रान्झॅक्शन होत असेल, तर यू हॅव टू गिव्ह द रिझन फॉर इट की 10 लाख रुपीजचं ट्रान्झॅक्शन आले कुठून. म्हणजे दीज आर द डिसिप्लिन. जेव्हा मी हे शिकवेन तेव्हा इन डिटेल्स तुमच्या लक्षात येणारच आहे की प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग साठी बँकिंग सेक्टरवर काही बॅरियर्स आहेत, काही रेग्युलेशन्स आहेत, ते आपल्याला चॅप्टर नंबर 2 वर बघायचे. सो दॅट इन दिस चॅप्टर वी आर गोइंग टू स्टडी व्हॉट आर द रेग्युलेटरी लॉज फॉर द बँकिंग ऑपरेशन. सो द टॉपिक नेम इज लिगल आस्पेक्ट फॉर द बँकिंग ऑपरेशन्स. तुम्ही डेली जे काही ॲक्टिव्हिटीज करताय, डेली जे काही बँकिंग फंक्शन्स करताय, त्याला काहीतरी लॉ असला पाहिजे, त्याला तुम्ही कुठले तरी नॉर्म्स फॉलो केले गेले पाहिजेत. आणि ते नॉर्म्स कोणते आहेत हे इथं त्यांनी टाकले, ज्यामध्ये बुक किपिंग, तुम्ही रोजचे रोज जे काही अकाउंट मेंटेन ठेवताय त्यामध्ये तुम्हाला रेकॉर्ड मेंटेनिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इट इज ॲक्सेप्टेड ॲज अ प्रूफ इन द कोर्ट. सो मेंटेनन्स ऑफ द रेकॉर्ड evidence is to be considered. Next, the SURFACE Act. SURFACE Act is म्हणजे सिक्युरिटी पोझिशन जे काही आहे, कशा पद्धतीनं केलं पाहिजे ते, तो कायदा 2002चा आपण तिथं बघतोय. त्याच्यानंतर वी आर गोइंग टू स्टडी द थर्ड चॅप्टर. थर्ड चॅप्टर इज रिलेटेड टू द लॉज ऑफ बँक, ज्यामध्ये मग BCSBI कोड आहे, कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आहे. पहिल्यांदा हा तर तुम्हाला कळलाच पाहिजे, 1986चा जो कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट आहे. आपण ग्राहक आहोत, आपण कोणत्याही दुकानात जेव्हा जातो, कुठली गुड्स घेतो किंवा सर्व्हिसेस घेतो. ओके, एखाद्या दुकानात गेलो तर मी तिथून गुड्स परचेस करते, एखाद्या प्रोफेशनलकडे गेलो तर मी तिथे त्याच्याकडून सर्व्हिस रेंडर करून घेते. ओके,
मग माझे ॲज अ कन्झ्युमर म्हणून सम राईट इज गिव्हन टू मी. ओके, द राईट ऑफ चॉईस, राईट ऑफ एक्सचेंज, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या आपण जेव्हा बघतो ना कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, बऱ्याच वेळेस मुलं खूप हुशार होतात. मुलं म्हणतात मॅडम हे माहीत नव्हतं, हा आपला अधिकार आहे. ग्राहकाला काही कायदे दिलेले आहेत, काही अधिकार दिलेले आहेत. दॅट वी आर गोइंग टू स्टडी इन द कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट 1986. नेक्स्ट, द इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट, राईट टू द इन्फॉर्मेशन. फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू स्टडी what is the right to information. Any organization, government organization or the private organization, if you require any information you can get it easily. अण्णा हजारेंनी ह्याच्यासाठी काम केलेलं होतं आणि माहितीचा अधिकार हा अधिकार आपल्याला तिथे मिळाला. आज मला कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये काय पाहिजे असेल, काय माहिती हवी असेल, ₹1 फॉर्म मी भरून आय कॅन डिमांड दॅट इन्फॉर्मेशन फ्रॉम द पर्टिक्युलर ऑर्गनायझेशन. दॅट ऑर्गनायझेशन ऑल्सो हॅव टू रिव्हील्ड इट. दे कांट से इट इज अवर प्रायव्हेट इन्फॉर्मेशन, वी आर नॉट गोइंग टू स्टडी गोइंग टू रिव्हील. काही इन्फॉर्मेशन त्यामध्ये सुद्धा अशा आहेत की ज्या देर इज नो राईट टू रिव्हील टू एनीबडी. काही गोष्टी असतात त्या गोष्टी रिव्हील करायचा अधिकार नाहीच आहे, परंतु ज्या बेसिक इन्फॉर्मेशन आहेत यू कॅन इझिली गेट विथ द हेल्प ऑफ धिस लॉ ओनली. पूर्वी हे नव्हतं. कुठल्या ऑर्गनायझेशनमध्ये काय चाललंय मला काहीच माहिती नसायचं आणि बऱ्याच वेळेस इट टर्न टुवर्ड्स द इलिगल ॲक्टिव्हिटीज. सो दॅट इन द 2005 द राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट इज गिव्हन टू द कन्झ्युमर. सो तो आपण तिथं बघणार आहोत. त्याच्यानंतर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट 1988. फॉरेन एक्सचेंज, दॅट इज अ फेमा इन 1999. खूप महत्त्वाचं आहे, ज्यालाच आपण फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट असं म्हणतोय. नेक्स्ट आहे महाराष्ट्र ऑफ इंटरेस्ट डिपॉझिटरी ॲक्ट. इट इज ऑल्सो द बल्की चॅप्टर, इन्वॉल्व नंबर ऑफ लॉज, बट डोंट afraid about it. Just we have to focus on the important articles of the particular law which is useful for you as a बँकर ओनली. तुम्ही बँकमध्ये काम करत असताना कुठले लॉ तुम्हाला माहीत पाहिजे ह्या दृष्टीने आपण शिकणार. यू आर नॉट गोइंग टू बी अ लॉयर, माइंड इट. हिअर जस्ट यू हॅव टू फोकस ऑन सम आर्टिकल्स विच इज यूज फॉर द डे टू डे बँकिंग ऑपरेशन्स. अँड नेक्स्ट इज द महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ॲक्ट 1966 आणि नाव इट इज ह्याच्याशीच रिलेटेड जो कायदा आहे ज्याला रेरा असं आपण म्हणतो. आता ह्या ॲक्ट शिकत असताना तुम्ही म्हणाल ॲज अ बँक आणि मग मॅडम महाराष्ट्र टाउन प्लॅनिंगचा आणि आमचा काय संबंध आहे. अरे यू आर एंगेज्ड इन टू प्रोव्हाइडिंग द हाऊसिंग लोन, राईट. तुमच्याकडे बिल्डर्स येणार आहेत त्यांच्या स्कीम्स बांधण्यासाठी कर्ज घ्यायला. मग त्याची बिल्डिंग बाबा व्यवस्थितरित्या बांधली गेलेली आहे का, त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित आहे का, तर तुम्ही कर्ज द्या. कारण जर तुम्ही ऑलरेडी त्याला कर्ज देऊन बसला आणि लक्षात आलं की इट इज नॉट ए लीगल कन्स्ट्रक्शन, तर ते गव्हर्नमेंट ते सगळं कन्स्ट्रक्शन पाडेल, तुम्ही दिलेलं लोन त्यामध्ये अडकून जाईल. सो दॅट ॲज अ बँकर तुम्हाला हे लॉ शिकणं गरजेचं आहे. हे लक्षात घ्या. तुम्ही फ्लॅटला कर्ज देता, तुम्ही प्लॉटला कर्ज देता, तर ते देत असताना तुम्हाला हे महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंग ॲज वेल ॲज द रेराचं आत्ता खूप जास्त गरज आहे. कारण आजकाल तुम्ही बघता की कमर्शियल अपार्टमेंट्स मोठ्या प्रमाणावर उभारल्या जातात. त्याच्यासाठी फायनान्स खूप मोठ्या प्रमाणावर करणारे फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स आहेत. आणि मग समजा हे जर इलिगलमध्ये आलं तर त्या बिल्डिंग्सच्या नोंद होत नाहीत, फ्लॅट विकले जात नाहीत, मग बिल्डर बँकक्रप्ट होतो, तो तुमचं लोन फेडू शकत नाही, देन इट टर्न टुवर्ड्स द बॅड डेब्ट्स. असं व्हायला नको आहे. सो दॅट पहिल्यांदाच या गोष्टी सगळ्या क्लिअर करा. तुम्ही ॲज अ बँकर म्हणून तुम्हाला पण असलं पाहिजे, माहिती असलं पाहिजे की वेन द कन्झ्युमर डिमांड द लोन फ्रॉम मी, अ डेप्टर डिमांड द लोन फ्रॉम मी, वॉट एव्हर द मॉर्गेज ही केप्ट, इज इट इट इज इलिगल, इट इज अंडर लिगल फ्रेमवर्क, ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. सो दॅट वी हॅव टू फोकस ऑन दिस 4 content. And the last chapter, that is nothing but the cyber laws, because you know nowadays we are engaged into the financial activity through the digital channel only, through the electronic channel only, due to the COVID effect you can say, or you can say due to the development of the technology you are engaged into the financial activity through the e-channels only. मग आता e-payments मी करते, मी गुगल पे करते, मी फोन पे करते, मी RTGS करते, मी नेफ्ट करते, मी स्विफ्ट सुद्धा करते. स्विफ्ट इन द सेन्स आय एम एंगेज्ड इन टू द इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन. मला माझ्या घरच्यांना देशाच्या बाउंड्रीच्या बाहेर पैसे पाठवायचे असेल तर स्विफ्ट इज देअर. मग ह्या सगळे जे चॅनल्स आहेत हे इलेक्ट्रॉनिक आहेत आणि मग याच्यामध्ये काही गफला होऊ शकतो, याच्यामध्ये काही डिस्प्यूट्स अराईज होऊ शकतात. कारण बेस्ट अपॉन इलेक्ट्रॉनिक्स, सो हॅक करण्याची कोणतरी हॅक करू शकतं. इंटरनेट पॉसिबिलिटी नसते बऱ्याच वेळेस, सो ट्रान्झॅक्शन फेल्ड येतं, पण डेबिट तर पडलेलं असतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी वॉट एव्हर द डिस्प्यूट आर अराईज आर केप्ट अंडर द सायबर लॉज ओनली. सो द 4th चॅप्टर इज ऑल अबाउट द सायबर लॉज अँड
क्राईम रिलेटेड, सायबर रिलेटेड क्राईम्स. आता जे आपण बघतो की कधी कधी कुणाच्या अकाउंटवर नामुखी रक्कम गेलेली असते, OTP विचारलेला असतो, हे जे काही येतं हे सगळं जे काही आहे हे अंडर सायबर येतं. कारण तुम्ही हे फोनवरनं जे ट्रान्झॅक्शन करता ना एकमेकांना, त्याच्यासाठी इन्फॉर्मेशन ॲक्ट जो काही आहे, IT ॲक्ट 2005, आणि त्याच्यानंतर सायबर क्राईम हे एक वेगळे कायदे त्याच्यासाठी फ्रेम केले गेलेले आहेत. त्यामध्ये आपण मग पहिल्यांदा शिकणारे व्हॉट इज द फायनान्शियल सायबर क्राईम, कोणते होतात. हे जे तुम्ही बघता ना OTP विचारून पैशाचा हे सगळं होतं. बऱ्याच वेळेस अकाउंट हॅक केलं जातं. देअर इज नॉट नीड टू ऑप्टेन द OTP फ्रॉम द अकाउंट होल्डर्स. इझिली हॅक केलं जातं आणि केलं. मग हे सगळे जे फायनान्शियल क्राईम्स आहेत ते फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला तिथं अंडरस्टँड करायचे. नेक्स्ट आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000 डिफाईन द ऑथॉरिटी, पॉवर, ऑफेन्स अँड पेनल्टीज, की एनीबडी ऑफेन्स डन अंडर द ॲक्ट ऑफ फायनान्शियल और यू कॅन से द IT, व्हॉट आर द पेनल्टीज टू देम, व्हॉट इज द पनिशमेंट गिवन टू देम. तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. कारण आता तुम्ही सगळेजण ह्यामध्येच एंगेज होणार आहे. मॅन्युअल बँकिंग ऑपरेशन्स गेले मुलांनो, आता टोटली वी आर फोकस्ड अपॉन द डिजिटल. सो डिजिटलसाठी तर इन्फॉर्मेशन ॲक्ट 2000 पाठच पाहिजे. नेक्स्ट आहे डेटा सिक्युरिटी. बरोबर आहे, यू आर there are number of account holders, the number of financial histories data in your computer, you have to kept it secure. बऱ्याच वेळेस असं होतं की बँकेला आग लागली किंवा बँकेचे सॉफ्टवेअर करप्ट झाले तर डेटा जायची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा कायदा आहे की तो डेटा सेंट्रलाइज करा, की जेणेकरून जो एका बँकेतनं जरी करप्ट झाला तरी तो दुसरीकडे अवेलेबल होईल. हे सगळे जे नियम आहेत ते आपण इथं शिकणार आहोत. कारण इट इज व्हेरी इम्पॉर्टंट, डेटा सिक्युरिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण कसं होतं आहे की फायनान्शियल हिस्ट्री ऑफ द कस्टमर यू आर केप्ट विथ यू, आणि मग ती करप्ट होऊन चालणार नाही आहे. सो दॅट त्याचा एक सेंट्रलाइज प्रोसेस पण असते. मग ती काय आहे ती आपण थर्ड कंटेंटमध्ये शिकणार आहे. आणि लास्ट वी फोकस्ड ऑन द सायबर क्राईम्स, केस स्टडी ऑन द सायबर क्राईम्स, ज्यामध्ये मग वेरियस केसेस यू हर्ड, यू रीड इट इन अ न्यूजपेपर ॲज वेल, दॅट इज गोइंग टू डिस्कस. ओके, दिस इज ऑल अबाउट द 4th chapter which is related to the banking laws. Okay, some laws is very important for the competitive examinations also, like 1934 Act or the 1949 Act. Like if you are interested to do the competitive or the participated in the competitive examinations like UPSC, IBPS, MPSC, then this law is very useful because हे जनरल अवेअरनेसमध्ये विचारलेच जातात. RBI ॲक्ट असू दे किंवा बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट असू दे, IT ॲक्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. सो स्टेप बाय स्टेप वी विल कवर इट. बट सगळ्यांनी मी ज्या सूचना स्टार्टिंगला दिलेल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. फ्रॉम tomorrow we are going to start the actual content of our syllabus. Daily 1 hour session will be conducted. It will be whether on the online or YouTube lectures as per your convenience. जर YouTube लेक्चर कन्व्हिनियंट असतील तरी सुद्धा ऑनलाईन त्याचे आपण रिव्हिजन्स घेणारच आहोत. जसं पॉसिबल होईल त्या पद्धतीने आपण लेक्चर कंडक्ट करणार आहोत. सो तुमचंही कोऑपरेशन मला पाहिजे. माझं तर तुम्हाला 100% आहे. सिलॅबस व्यवस्थितरित्या आपण शिकू. काही जण इंग्लिश मिडियमची नाही आहेत, थोडंसं त्यांना जड जातं आहे. काही काळजी करू नका, सगळं काही मी इंग्लिश मिडियममधून शिकवत नाही. ईच अँड एव्हरी लॉ विल बी ट्रान्सलेटेड इन द मराठी, की तुम्हाला ते ॲक्च्युली एक्झिक्युशन ऑफ द लॉ कसं आहे हे समजायला सोपं जाईल. ठीक आहे, आजच्या दिवस आपण इथे थांबतो आहे. फ्रॉम टुमारो वी विल स्टार्ट द ॲक्च्युअल कंटेंट ऑफ अवर सिलॅबस. थँक्यू सो मच.